नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये। आता आपण दिवाळीच्या फराळाची सिरीज चालू केली आहे आणि त्यामध्ये आपले दोन पदार्थ तर झालेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे चकली। तर चकलीचं काय होतं, चकली शक्यतो त्याचं जर आपण भाजणी करायला चुकलो किंवा त्याच्यामध्ये तेल कमी जास्त झालं तर चकली बिघडते आणि तेलामध्ये विरघळते किंवा अगदी कडक होते। तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी मी काही टिप्स या व्हिडिओमध्ये, जेणेकरून तुमची चकली जी आहे ती अगदी परफेक्ट अशी तयार होईल। तेल किती वापरायचं आहे जेणेकरून चकली चांगली खुसखुशीत होईल आणि तेलामध्ये विरघळणार नाही। तर ह्या सगळ्या टिप्स तुम्ही जर शेवटपर्यंत व्हिडिओ बघाल तर तुम्हाला समजेल। व्हिडिओ तर पाहताय पण पूर्ण जर व्हिडिओ पाहिली तर तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये काय टिप्स सांगितले आहेत किंवा काय ह्या लक्षात येईल, म्हणून तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण पहा। चला तर मग आता आपण सुरुवात करूया आपल्या रेसिपीला। तर आधी आपण इथं बनवून घ्यायची आहे चकलीची भाजणी। त्यासाठी मी इथे 1/2 किलो साधा तांदूळ, जो रेशनचा तांदूळ असतो, त्याचा वापर केलेला आहे। तर इथे मी 1/2 किलो रेशनचा तांदूळ घेतलेला आहे। त्यानंतर इथे मी 200 ग्रॅम चण्याची डाळ घेणार आहे। हे सगळं साहित्य मी चांगलं ओल्या कपड्याने पुसून घेतलेलं आहे। नंतर मी इथे 100 ग्रॅम मुगाची डाळ घेणार आहे। सोबतच आपण इथे घेत आहोत 50 ग्रॅम उडदाची डाळ। नंतर आपण इथे 100 ग्रॅम घेत आहोत साबुदाणे। आपण इथे 100 ग्रॅम पोहे घेणार आहोत। नंतर आपण इथे 25 ग्रॅम धणे घेतलेले आहेत। नंतर आपण इथे 20 ग्रॅम ते 15 ग्रॅम आपण घेत आहोत जिरं। 1 चमचा मेथ्या घ्यायचा आहे। आता हे सगळं साहित्य आपण चांगलं भाजून घ्यायचं आहे। हे सगळं साहित्य मी एका ओल्या कपड्याने व्यवस्थित असं पुसून घेतलेलं आहे। तांदूळ वापरताना नवीन तांदूळ न वापरता जुना तांदूळच आपल्याला वापरायचा आहे, म्हणजे आपली जी चकली आहे ती चांगली खुसखुशीत अशी बनेल। तर हा तांदूळ जो आहे हा रेशनचा तांदूळ मी इथे वापरलेला आहे। तर तांदूळ भाजताना मध्यम आचेवर आपल्याला हा चांगला कडक होईपर्यंत आपल्याला हा भाजायचा आहे। त्याचा छान असा सुगंधच सुटला पाहिजे भाजल्याचा, इतका छान आपल्याला हा तांदूळ भाजून घ्यायचा आहे। आपल्याला हा तांदूळ भाजण्यासाठी कमीत कमी 10 मिनिटं लागतात। आता हे सगळं साहित्य मी वेगवेगळं असं इथे घेतलेलं आहे ओट्यावर, जेणेकरून आपल्याला पटकन सगळं भाजायला व्यवस्थित पडतं आणि हाताजवळ असलेलं बरं असतं। त्यामुळे हे साहित्य मी असं इथे सगळं प्रत्येक वाटीमध्ये वेगवेगळं साहित्य काढून घेतलेलं आहे आणि वेगवेगळंच आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे। तर तांदूळ वापरताना जुना तांदूळ वापरायचा आहे आणि अजिबात इंद्रायणी तांदळाचा वापर करायचा नाहीतर आपली चकली ही फसू शकते। कारण इंद्रायणी तांदळाचा भात हा चिकट होतो। आपल्याला कोणताही बासमती तांदूळ किंवा इंद्रायणी तांदळाचा वापर न करता जाड तांदळाचा वापर करायचा आहे आणि जुन्या तांदळाचा वापर करायचा आहे। तुम्ही अगदीच कोलम तांदूळ वापरला तरी सुद्धा चालेल, पण इंद्रायणी तांदळाचा वापर आपल्याला करायचा नाही। तर मस्त असं मीडियम गॅसवर मी हे तांदूळ आहेत हे चांगले भाजून घेत आहे। आता 1-10 मिनिटं झालेत आणि तांदूळ सुद्धा मस्त असे भाजले गेलेत आणि त्याचा सुगंध सुद्धा सुटलेला आहे। आता एका परातीमध्ये मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि त्या कपड्यावर आपण हे तांदूळ जे आहेत ते भाजलेले काढून घेतलेले आहे। आता आपण इथे कढईमध्ये चण्याची डाळ घातलेली आहे आणि चण्याची डाळ सुद्धा चांगली कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजायची आहे, पण मीडियम गॅसवरच भाजायची आहे आणि त्याचा रंग बदलला नाही पाहिजे, इतकी छान आपल्याला ही भाजून घ्यायची आहे। 1-10 मिनिटांमध्ये आपली चण्याची डाळ सुद्धा चांगली अशी भाजते। आता आपण त्याच कढईमध्ये मुगाची डाळ सुद्धा घालून घेतलेली आहे। आता मुगाची डाळ सुद्धा आपल्याला मस्त अशी मीडियम गॅसवर भाजून घ्यायची आहे। त्याचा सुद्धा चांगला सुगंध सुटला पाहिजे, इतकी छान भाजायची आहे। आता मुगाची डाळ भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे मुगाची डाळ ही 5-7 मिनिटांमध्ये भाजून होते, त्यामुळे मुगाची डाळ आपल्याला खूप जास्त वेळ घेत नाही। 5-7 मिनिटांमध्ये मुगाची डाळ छान अशी भाजून झाली आहे आणि उडदाची डाळ सुद्धा मी मुगाच्या डाळीनंतर भाजून घेतलेली आहे।
तर अशा पद्धतीने मी या सगळ्या डाळी भाजून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला भाजायचे आहेत साबुदाणे. तर साबुदाणे भाजायला सुद्धा आपल्याला 5 ते 7 मिनिटं लागतात. साबुदाणे चांगले फुटले पाहिजेत, इतके चांगले आपल्याला भाजून घ्यायचेत, म्हणजेच खरपूस करून घ्यायचे आहेत. खूप जास्त वेळ लागत नाही, 5 ते 7 मिनिटांमध्ये हे साबुदाणे सुद्धा भाजले जातात. साबुदाणे भाजल्यानंतर आपण इथे भाजलेले आहेत पोहे. तर इथे तुम्ही पातळ पोहे किंवा जाड पोहे कोणत्याही पोह्यांचा वापर करू शकता. पोह्याने आपली चकली छान अशी कुसकुशीत होते. आता आपण इथे भाजून घेत आहोत धणे. धण्यासोबतच मी इथे मेथ्यांचा सुद्धा वापर करणार आहे. तर इथे मी 1 चमचा मेथी घातलेली आहे. मेथीने आपली जी चकली आहे ती खुसखुशीत तर होते, पण त्याचा स्वाद खूप दुपटीने वाढतो. पण घालताना 1 चमच्याच्या वर आपल्याला ही मेथी घालायची नाहीतर आपली जी चकली आहे ती कडू होऊ शकते. तर धणे आणि मेथी मी भाजून घेतलेली आहे. आता आपण इथे जिरं भाजून घेणार आहोत. आता जिरं सुद्धा आपल्याला मीडियम गॅसवरच 1-2 मिनिटं फक्त भाजून घ्यायचं आहे. जिऱ्याचा छान तसा सुगंध सुटेपर्यंत आपल्याला जिरं भाजून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही 2 चमचे बडीशेप सुद्धा वापरू शकता. मी इथे बडीशेप घालायला विसरली आहे, पण तुम्ही नक्की घाला. बडीशेपने आपल्या चकलीला खूप सुंदर असा सुगंध येतो आणि चकली सुद्धा खूप चवदार लागते. आपल्याला आता हे सगळं साहित्य चांगलं थंड करून घ्यायचं आहे आणि घरघंटीवरनं शक्यतो दळून आणायचं आहे. आणि गव्हाचं पीठ दळलेलं असेल अशा ह्याच्यामधनं गिरणीतनं आणायचं नाही आहे. आता आपण इथे काय केलंय, जे मिश्रण आहे त्यातलं 3 वाट्या आपण हे पीठ इथे घेतलेलं आहे. आता जर 3 वाट्या पीठ असेल तर प्रत्येक वाटीसाठी 1 चमचा तेल, इतकं तेल आपल्याला इथे वापरायचं आहे. तर आता हे 3 वाट्या पीठ मी बाजूला ठेवते आणि पातेल्यामध्ये मी घेत आहे 1.5 वाटी पाणी. तर जेवढं पीठ असेल त्याच्या अर्ध आपल्याला पाणी वापरायचं आहे. आपल्याला मसाल्यासाठी लागणार आहे लाल तिखट 2 चमचे, चवीपुरतं मीठ 1/2 चमचा, ओवा 1/2 चमचा, आपण इथं हिंग घेतलेला आहे आणि इथे 3 चमचे मी घेतलेले आहेत तीळ. तर आता आपण या पातेल्यामध्ये पहिले पाणी घेऊया. तर जेवढं पीठ असेल त्याच्या अर्ध आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर आता इथे पातेल्यामध्ये मी 1.5 कप पाणी घेत आहे. हे बघा, आता परफेक्ट असं मेजरिंग कपनेच मोजून मी हे पाणी घेते आणि मेजरिंग कपनेच मोजून मी इथे पीठ घेतलेलं आहे. तर इथे 1.5 कप पाणी मी घेतलंय. आता ह्या पाण्यामध्ये आपण हे सगळे मसाले घालून घ्यायचे आहे. तर आधी मी घालत आहे हिंग. तर आपण इथे 1/2 चमचा हिंग वापरलेला आहे. नंतर आपण इथे घालत आहोत ओवा. तर मी इथे 1/2 चमचा ओवा घातलेला आहे. नंतर आपण इथे 3 चमचे तीळ घातलेले आहेत. सोबतच आपण इथे घालत आहोत चवीपुरतं मीठ आणि लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे वापरू शकता. आता तुम्ही किती तिखट खाता त्या हिशोबाने तुम्ही इथे तिखटाचा वापर करायचा आहे. मी 2 चमचे तिखट इथं घेतलेलं आहे. आता जेवढे कप आपलं पीठ असेल तेवढंच चमचे आपल्याला इथं तेलाचा वापर करायचा आहे. तर आता इथे मी 3 कप पीठ घेतलेलं असल्यामुळे मी इथे 3 चमचे तेल घालणार आहे. तर आता 3 चमचे तेल बरोबर असं घालायचं आहे. ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला तेलाचा वापर करायचा नाहीतर मग चकली तेलामध्ये फसफसू शकते. आता इथे पातेल्यामध्ये मी जे पाणी आणि सगळं तिखट वगैरे उकळून घ्यायचंय आणि यामध्ये पीठ सोडायचंय सावकाश सावकाश. तर आता आपण यामध्ये तेल 3 चमचे घालण्याचं कारण असं आहे की प्रत्येक कपला आपल्याला 1-1 चमचा तेल घालायचंय फक्त. तर आता पाण्याला मस्त अशी उकळ आलेली आहे. गॅस मी अगदी मंद केलेला आहे आणि एका हाताने मी ढवळत आहे आणि एका हाताने मी पीठ सोडत आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला हे अशा पद्धतीने उकळ काढायची नसेल तर तुम्ही जसं आपण तांदळाच्या भाकरीला वरून उकळतं पाणी किंवा गरम पाणी घेतो त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही हे पीठ करून घेऊ शकता. पण मी तुम्हाला सांगेल की अशा पद्धतीने जर चकली बनवली तर चकली तर खमंग होते, शिवाय पीठ जे आहे ते मळायला जास्त त्रास होत नाही आणि मस्त
खुसखुशीत अशी आपली चकली तयार होते। आता अशा पद्धतीने मी ढवळून घेतलेला आहे आणि एक दोन मिनटं आपण झाकण ठेवून या पिठाला चांगली वाफ काढून घेणार आहोत। हे बघा, अशा पद्धतीने मी हे सगळं मिश्रण एकत्रित केलेलं आहे आणि आता मी झाकण ठेवून एक 5 ते 2 मिनटं किंवा 5 मिनटं ह्याला छान वाफ काढून घेणार आहे आणि त्यानंतर आपण गॅस बंद करून टाकायचा आहे। आणि आता आपण 5 मिनटं वाट बघू आणि नंतर 5 मिनटानंतर हे मिश्रण आपण परातीत घेणार आहे। तर मस्त अशी वाफ बसलेली आहे आणि मस्त उकड आलेली आहे। आता आपण हे सगळं जे साहित्य आहे हे साहित्य आपण इथे परातीमध्ये काढून घेऊया। आता हे पीठ मळण्यासाठी आपल्याला कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाण्याचा वापर करायचा नाही। तर आता आधी हे सगळं जे गुठळे आहेत या मोडण्यासाठी मी इथे एका ग्लासाचा वापर करत आहे कारण पीठ अजून भरपूर असं गरम आहे। आता जर डायरेक्ट हात मी या पिठामध्ये घातला तर माझ्या हाताला भाजू शकतं, त्यामुळे अशा पद्धतीने मी इथे ग्लासाने हे सगळ्या गुठळ्या मोडून घेते आणि नंतर कोमट पाण्याचा हात लावून लावून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे। इथे आपल्याला अजिबात थंड पाण्याचा वापर नाही करायचा आहे तर कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे। तर आता ह्या ज्या पिठाच्या गुठळ्या आहेत या सगळ्या गुठळ्या मी छान अशा मोडून घेतल्या आणि आता मी इथे कोमट पाण्याचा हात लावून लावून हे पीठ मळून घेणार आहे। खूप छान आणि सुंदर अशा या चकल्या तयार होतात। आणि अजून सुद्धा तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा। तर हे पीठ अजून सुद्धा गरमच आहे आणि गरम गरमच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे। पाण्यामध्ये हात घालायचा कोमट पाण्यामध्ये आणि थोडं थोडं करून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे। जसं आपण भाकरीचं पीठ मळून घेतो त्याच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे। खूप छान आणि मस्त अशा चकल्या तयार होतात। तर आता हे बघा, मी अगदी छान जसं भाकरीला पीठ मळतो त्याच पद्धतीने हे पीठ मस्त असं मळून घेते आहे। जितकं छान आपण हे पीठ मळून घेऊ तितक्या छान आपल्या चकल्या तयार होतात। तर आता पीठ मळताना आपल्याला अगदी पातळ नाही आणि खूप कडक नाही अशा पद्धतीचं पीठ मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या चकलीला खूप छान असे काटे पडतील। त्यामुळे इथे मी थोडंसं घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे, अगदीच पातळ नाही आणि खूप जास्त कडक नाही अशा पद्धतीचं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे। आता आपण काय करायचं आहे, या पिठाचा एक रोल बनवून घ्यायचा आहे आणि तो रोल जो आहे तो आपल्याला चकलीच्या साच्यामध्ये घालायचा आहे। आपल्याला थोडं थोडं पीठ न भरता एकदाच एक रोल बनवून घ्यायचा आणि तो रोल चकलीमध्ये चकलीच्या साच्यामध्ये घालून घ्यायचा। हे बघा, अशा पद्धतीने मी जेवढं या साच्यामध्ये पीठ बसेल तेवढा रोल बनवलेला आहे आणि मस्त काटेदार चकली बनवायची आहे आपल्याला, त्यामुळे चकलीचा सोऱ्या लावून घेतला आहे। आणि हे बघा, अशी आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे आणि हा रोल आपल्याला आता या चकलीच्या साच्यामध्ये घालून घ्यायचा आहे। तर साच्याला मी आतून थोडंसं तेल लावून घेतलेलं जेणेकरून आपलं जे पीठ आहे ते साच्याला आतून चिपकू नये म्हणून। आणि आता आपण झाकण लावून घेऊया सोऱ्याचं आणि छान अशी चकली पाडून घेऊया। तर आता इथे मी एका जे प्लॅस्टिकचे पेपर असतात त्याचा वापर केला आहे, तुम्ही बटर पेपर वापरलं तरी सुद्धा चालेल। तर मी एक अशा पद्धतीने शीट कापून घेतल्या आहेत प्लॅस्टिकच्या आणि ह्या शीटवरच मी आता एक एक करून चकली पाडून घेत आहे। ह्या चकल्या अजिबात ताकताना तुटत नाही, काही नाही, अगदी सुंदर आणि छान अशा चकल्या तयार होतात। हे बघा, अशा पद्धतीने मी ह्या चकल्या करून घेते, मस्त चकली तयार होते, अजिबात तुटत नाहीये आणि जे चकलीचं पहिलं टोक आणि मागचं टोक हे व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे जेणेकरून चकली तेलामध्ये अजिबात सुटणार नाही। तर अशाच पद्धतीने मी दुसरी सुद्धा चकली बनवून घेते। बघा,
आणि चकली बनवताना जरा घट्ट घट्ट अशी चकली बनवायची. लांब लांब त्याचे वळसे घ्यायचे नाही, नाहीतर चकली तेलामध्ये सुटण्याची शक्यता असते. त्यामुळे चकली जेव्हा आपण बनवतो तेव्हा घट्ट घट्ट असे आपल्याला ह्याचे जे रोल्स आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. हे बघा किती छान असे काटे आपल्या चकलीला सुटले आहेत, म्हणजे आपली चकली ही खूप छान अशी खुसखुशीत आणि मस्त अशी होणार आहे. तर आपलं तेल मस्त असं तापलेलं आहे, मीडियम गरम तेल आपल्याला हवं आहे. खूप जास्त कडकडीत गरम तेलामध्ये आपल्याला चकली टाकायची नाही आहे, नाहीतर पटकन चकलीचा रंग बदलेल आणि आतून ती कच्ची राहील आणि ती मग चकली जी आहे ती कडक तयार होईल. तेलाचं मोहन अगदी परफेक्ट असं आहे आणि व्यवस्थित अशी ही चकली तयार होते. खूप छान आणि मस्त अशी ही चकली बनवायची असेल तर अशाच पद्धतीने तुम्ही या चकलीची भाजणी बनवा आणि मस्त अशी खुसखुशीत चकली तयार करा. अशाच पद्धतीने बघा मी 5 ते 6 चकल्या या तेलामध्ये घातलेल्या आहे. जेव्हा चकली तयार होते तेव्हा भरपूर असे बुडबुडे येतात आणि जेव्हा चकली पूर्ण छान अशी तळली जाते तेव्हा अगदी पूर्ण बुडबुडे कमी होऊन आपली चकली तयार होते. जेव्हा चकली तेलामध्ये पूर्ण सेटल होईल तेव्हाच चकली आपल्याला पलटवून घ्यायची आहे. चकलीमध्ये पटकन झाऱ्या घालण्याची घाई करायची नाही, तर मंद गॅसवर आपल्याला ही 5 ते 7 मिनटं चकली चांगली तळून घ्यायची आहे. म्हणजे चकली ही व्यवस्थित 8 पर्यंत शिजली जाते आणि छान खुसखुशीत अशी चकली तयार होते. तर आता आपली चकली छान अशी तयार झालेली आहे. 1-7 मिनटं आपल्याला ही चकली तळण्यासाठी लागलेली आहेत. अगदी मंद गॅसवर मी ही चकली तळून घेतलेली आहे. तुम्हाला दिसतच आहे की चकलीच्या आजूबाजूला जे बुडबुडे आहेत ते पूर्णपणे नाहीसे झालेले आहेत. चकली थोडीशी तेलामध्ये बसलेली आहे म्हणजेच आपली चकली तयार झालेली आहे. आता ही चकलीतलं तेल पूर्ण निथळवून घेणार आहे आणि चकली व्यवस्थित अशी आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. आता ही एक चकली मी पूर्ण थंड झाल्यानंतर तुम्हाला तोडून दाखवते. गरम गरम आपल्याला ही चकली थोडीशी मऊच वाटते, नरम वाटते, पण जेव्हा ही चकली पूर्ण थंड होते तेव्हा आपल्याला समजतं की आपली चकली किती छान खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी झालेली आहे. तर ही कुरकुरीत अशी चकली तुम्हीसुद्धा नक्की बनवून पहा आणि ह्या दिवाळीला अशा पद्धतीची चकली बनवा आणि कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.